सभापति महोदय वितरित केल्या प्रमाण सभापति महोदय पात्री नगर परिषदेचा एक फार मोठा जमिनीचा घोटाळा या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितोय। सभापति महोदय परभणी जिल्ह्यात पाथरी नगर परिषदेमध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था नोंदणी क्रमांक PBN HNC 104 यांनी सर्वे नंबर 9, 1 आणि 8 त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे। म्हणजे सभापति महोदय जो सर्विस रोड आहे आणि ओपन स्पेस आहे ते त्या ठिकाणी व्यापारी संकुल सभापति महोदय या ठिकाणी बांधलेला आहे, त्याचा लेआउट केलेला नाही, परवानगी नाही आहे आणि त्या ठिकाणी टावर उभारून म्हणजे जी जागा गृहनिर्माण सहकारी संस्थेला दिली होती त्याच्यावर टावर उभारून त्या ठिकाणी गाळे भाड्याने त्या ठिकाणी दिलेले सभापति महोदय आणि त्याच्यामुळे हा चेंज ऑफ यूजर केलेला आहे, कुठल्याही प्रकारच्या परवानग्या घेतलेल्या नाहीत। सभापति महोदय उत्तरामध्येच आपल्या दिलेला आहे बघा, मंजूर रेखांकनानुसार जमीन विकसित न करता सभासदांना प्लॉट वाटप केले व वेळोवेळी सभासद संख्येत वाढ केली, म्हणजे उत्तराचाच सभापति महोदय या ठिकाणी दिलाय। आणि सभापति महोदया माझ्याकडे उपजिल्हा अधिकाऱ्यांनी चौकशीचा जो अहवाल दिला तो या ठिकाणी माझ्याकडे आहे, दिनांक 8/7/2015 जाव क्रमांक 2015 चौकशी अहवाल उपविभागात कार्यालय पाथरी। सर्विस रोड वरील बेकायदेशीर प्लॉट अतिक्रमण काढणे, सर्विस रोड कायम करण्यात यावा व मोकळ्या जागेत बेकायदेशीररित्या वापरलेले बांधलेले व्यापारी संकुल अतिक्रमण काढावे किंवा शासनाची मालकी जाहीर करून बेरोजगार तरुणांना व्यापार करण्यासाठी सदर व्यापारी संकुल उपलब्ध करून देण्याबाबत असं जिल्हाधिकाऱ्यांना सभापति महोदय त्या ठिकाणी प्रांताने अहवाल दिलेला आहे आणि त्याचं फाइंडिंग कंक्लुजन फक्त मी वाचतो। उपविभागीय अधिकाऱ्यांनी प्रस्तावित कार्यवाही केलेली आहे मंत्री महोदय, ही प्रस्तावित कार्यवाहीच मी वाचतो फक्त। पाथरी गृहनिर्माण सोसायटी पाथरी या संस्थेच्या शेत SN 9-1 मधील मंजूर लेआउट नुसार 12 मीटर सर्व्हिस रोड व ओपन स्पेस आहे, परंतु नगर परिषद पाथरी मार्फत सुधारित लेआउट मध्ये 896 स्क्वेअर मीटर ओपन स्पेस असून दुसऱ्या लेआउट मध्ये ओपन स्पेस वगळण्यात आलेला आहे। आज रोजी सदर जागेवर व्यापारी संकुल अस्तित्वात आहे, सदर जागेचा सहाय्यक संचालक नगर रचना परभणी यांच्याकडून तांत्रिक तपासणी अहवाल घेऊन तत्कालीन मुख्याधिकारी संस्था अध्यक्ष व सचिव यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी ही विनंती उपविभागीय अधिकारी पाथरी। सभापति महोदय या ठिकाणी आपण बघाल की कोणाकोणावर कारवाईची मी मागणी करणार आहे ते सांगतो। याच्यामध्ये राजकीय वरदहस्त फार एका मोठ्या नेत्याचा, तो नेता कोण हे या ठिकाणी समजलं पाहिजे। दुसरा सभापति महोदय 2/1/2015 जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था परभणी यांना डेप्युटी कलेक्टरनी पत्र लिहिलंय की त्यांच्याकडे सभासद कोण आहेत ओरिजिनल गृहनिर्माण संस्थेत, त्याची यादी मागितली, त्यांनी त्या ठिकाणी दिली नाही सभापति महोदय। त्यानंतर आपण बघाल पुन्हा जिल्हा उपनिबंधकाला त्यांनी रिमाइंडर पाठवलं की अद्याप पावेतो याबाबतची माहिती देण्यात आली नाही, तरी सदर प्रकरणाची माहिती तात्काळ पाठवण्यात यावी असं पुन्हा त्यांनी रिमाइंडर पाठवलं। म्हणजे सभापति महोदय याच्यामध्ये सभासद चेंज करण्यासाठी उपनिबंधक परभणी यांचा हात आहे, तिथला नगरपालिकेचा जो CO आहे त्याचं साठेलोट करून त्यांनी अशा प्रकारच्या इलिगलिटी केलेल्या आहेत आणि हजारो कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी या पाथरी नगर परिषदेमध्ये नगरपालिकेचे अधिकारी, काही राजकीय नेते आणि सभापति महोदय, तिथला जिल्हा उपनिबंधक आणि नगर रचनाशी संबंधित लोकांनी केलेला आहे। माजी सभापति महोदय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक 2-3 मागण्या आणि प्रश्न आहे की या सगळ्या प्रकरणाची SIT चौकशी त्या ठिकाणी आपण लावली पाहिजे आणि हे प्रकरण नेमकं काय आहे ते महाराष्ट्रातील जनतेसमोर या ठिकाणी आलं पाहिजे। तिथले या प्रकरणामध्ये नेमका कुठल्या राजकीय नेत्याचा हात आहे आणि याबरोबर जे संबंधित अधिकारी मी म्हटलो त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार, त्यांच्यावर चौकशी लावून
गुन्हा दाखल केला पाहिजे अशी माझी आपल्याकडे मागणी आहे. सभापती मोदी, सन्माननीय सदस्य प्रवीणजी दरेकर साहेबांनी जो या ठिकाणी पाथरी गृहनिर्माण सहकारी संस्था या संदर्भामध्ये ही जी लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे याच्यामध्ये दोन चार महत्वाचे मुद्दे असे आहेत की पाथरी गृहनिर्माण संस्था दरेकर साहेब 1964 साली स्थापन झाली आणि ती स्थापन झाल्यानंतर गृहनिर्माण संस्थेच्या नियमावलीप्रमाणे ज्या ज्या काही कंडिशन्स होत्या किंवा रुल्स अँड रेग्युलेशन्स होते ते त्यांनी फॉलो करावे हे लिखित काही द्यावं लागत नाही. ते म्हणजे ते ठरलेलंच असतं की ज्या नियमाप्रमाणे तुम्हाला परवानगी मिळते त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. पण इथे एक निश्चित आहे की काही गोष्टींमध्ये अनियमितता झालेली दिसते आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की संस्था रद्द झाल्यानंतर सुद्धा त्याचा पर्पज चेंज करणं, त्या ठिकाणी बांधकामाच्या वेगळ्या पद्धतीने गाळे तयार करणं या संदर्भामध्ये एक समिती नेमलेली आहे. त्या समितीचा अहवाल प्रलंबित आहे पण मी माननीय सभापती मोदया मी आश्वस्त करू इच्छितो की याच्या संदर्भामध्ये उच्चस्तरीय म्हणजे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन केलं जाईल. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, नगर विकास खात्याचे नाही कमिशनर कमिशनर विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाईल. त्याच्यामध्ये नगर मंत्रालयातले देखील अधिकारी असतील आणि त्यांचा अहवाल आल्यानंतर त्याच्यामध्ये जर अधिकारी सामील असतील किंवा अन्य कोण सामील असतील तर त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. जयंतराव पाटील देते तुम्हाला दुराणी देते यांचं झालं. सभापती महोदय, ही गृहनिर्माण संस्था आहे, या गृहनिर्माण संस्थामध्ये किती आतापर्यंत कन्स्ट्रक्शन झालं, निवासी कामाचं किती कन्स्ट्रक्शन झालं आणि ते कमर्शियल जे गाळे बांधले असतील तर टीपी मध्ये तसा प्लॅन मंजूर झाला होता का? तसा नसेल झाला तर सभापती महोदय नगरपालिकाचे सीओ काय करत होते हे बांधकाम होताना, तर त्या पद्धतीची चौकशी करायला पाहिजे. चौकशी काय करणार? गृहनिर्माण संस्था आहे तिथे कमर्शियल त्याला बांधण्याची परवानगीच नाहीये आणि हाऊसिंग सोसायटी 64 सालापासून आहे तर त्या पद्धतीचं ताबडतोब चौकशी करण्याची गरज काय? गृहनिर्माण संस्था जी आहे ती निवासी कामासाठी आहे, कमर्शियल कामासाठी नाहीये. मग कमर्शियल बांधकाम ज्यांनी केलेलं आहे त्याच्यावर कारवाई आणि ज्यांनी परवानगी दिली किंवा ज्यांनी दुर्लक्ष केलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. सभापती महोदय, याच अनुषंगाने या ठिकाणी मी सांगितलं की ज्या पर्पज साठी ही जागा दिलेली होती त्याच्यावर तेच बांधकाम झालंय की नाही याचा अहवाल आपल्याला पहिल्यांदा घ्यावा लागेल. त्याच्यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची जी काय समिती होती त्याचा अहवाल दरेकर साहेब भाई त्या ठिकाणी येतोय. पण त्याच्या पुढे जाऊन मी सांगतो की ज्या अधिकाऱ्यांनी एका याच्यामध्ये जर गडबड केलेली असेल तर विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून याची सखोल चौकशी केली जाईल आणि याच्यामध्ये जर कोण दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. सभापती महोदय, माझा प्रश्न आहे की ह्या ठिकाणी जे लक्षवेधीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये सहकार विभागाचा बी सहकारी संस्था गृहनिर्माण यांचाही उल्लेख आहे. 1964 ची संस्था आहे माननीय सभापती महोदय. 1900 आणि 2004 ला हे संस्था अवसानात काढण्यात आली आणि त्या ठिकाणी जे जे लोकांनी त्या ठिकाणी बांधकामं केली वाणिज्य असेल किंवा घरगुती असेल त्याने नगरपालिकेचा माझा पहिला प्रश्न आहे की सर्वे नंबर 8 चा बी उल्लेख आहे. हे सर्वे नंबर 8 कुणाच्या मालकीचा आहे आणि ते जागेवर विकास करण्यासाठी शासनाने परवानगी दिली आहे का? पहिला प्रश्न. बाबाटावर त्या ठिकाणी जे उल्लेख करण्यात आला ते बांधकामासाठी नगर परिषदने बांधकामाची परवानगी दिलेली आहे का? द्या ना, दोषी तर चौकशी होईल ना. त्याच्यामध्ये परवानगी नगर परिषदने दिलेली आहे का? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आणि हे जागा माननीय सभापती मध्ये सोसायटीची जागा आणि नोबटेक ते जागा हे दोन्ही वेगळे वेगळे जागा आहेत आणि ह्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांकडे तक्रार झाली आहे त्याची चौकशी अजून चालू आहे आणि त्या चौकशी जे अहवाल येईल ते आपल्या सभागृहासमोर किंवा आपल्या समोर तर येईलच. पण नोबटे एक मधली जे गृहनिर्माण संस्थेची जागेवर वाणिज्य बांधकाम करण्यासाठी जे नगर परिषदेने परवानगी याला दिलेली आहे का? सभापती महोदय, याच्यामध्ये सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी हाच मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला की
की याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट देखील नगरपालिकेनं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. नगरपालिकेनं त्याला परवानगी देखील दिलेलं आहे, याच्यामध्ये देखील दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु या परवानग्या कशा दिल्या गेल्या या संदर्भातच प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून मी असं सांगितलं की जसं ऍडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समिती आहे आणि तो अहवाल अजून यायचा आहे, तर तो येणं न येणं ही बाब दरेकर साहेब वेगळी आहे. परंतु त्याच्या पुढे जाऊन विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी हे दोघे याची पूर्ण चौकशी करतील. ज्या ज्या काही शंका या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्याचं सविस्तर उत्तर त्या अहवालामध्ये येईल आणि त्याच्यामध्ये जर कोण गिल्टी असेल तर त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी वाढीव माहिती दिली, त्याचा आभार मानतो की त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे हे या ठिकाणी आपल्या रेकॉर्डवर आलेलं आहे. आणि बाबा टावर मालमत्ताधारक यांनी वाणिज्य प्रयोजनासाठी वापरासाठी जमीन रूपांतरित करण्याकरता त्या ठिकाणी शुल्क भरलेलं आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, हे सिंडिकेट आहे सभापती महोदय, आणि त्याच्यामुळे याचं मोठं रॅकेट आहे. नाव काय त्याचं? बाबा टावर मालमत्ता धारक याचे आहेत. म्हणजे आता एक तर सोसायटीला जागा दिली, मग खाजगी माणूस मालमत्तेचा माल कसा होऊ शकतो, हे सभापती मध्ये सगळं रॅकेट आहे. आता परवानगी दिली काय? नगराध्यक्ष आणि ते सीओ जर चोर असतील, सीओनीच जर परवानगी दिली असेल, त्यांनीच साठा लोटा केला असेल, तर परवानगी दिली का? तर हो दिले ना. चौकशी जाहीर केली ती विभाग ऑलरेडी चौकशी ती आहे. हे बघा, 16 जानेवारी 2023 रोजीच्या आदेशाने नाही, म्हणून माजी सभापती महोदय माहित आहे हे सगळे अधिकाऱ्यांना सेट करण्यामध्ये इथली यंत्रणा खूप तयारीची आहे. तर मला वाटतं आपण एसआयटीची चौकशी लावावी किंवा निदान मंत्रालयीन सचिव दर्जाची त्या ठिकाणी. हे बघा सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी हा अनधिकृत टावर जो आहे तो या ठिकाणी आपल्याकडे पाठवतो, तो आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला पाठवावा. या सरकारची जमीन सर्व्हिस रोड, त्याच्यामध्ये गृहनिर्माण संस्थांचे सभासद बदलले, संस्था रद्द केली, हे सभापती मध्ये मोठा स्कॅम्प आहे. मला आपण न्याय द्यावा, या प्रकरणी आपण हस्तक्षेप करावा, कारण शेवटी काही हजार कोटीचा घोटाळा नगरपालिकेत असाच जागेचा केलाय. हिंदू स्मशानभूमी आहे, त्याच्यावर त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलंय. म्हणजे इथे मोठं रॅकेट, जागेचा गैरव्यवहार केवळ सभापती मंत्री महोदय हा एवढ्या पुरतं नाहीये, त्या नगरपालिकेच्या एकूण प्रशासनाचाच त्या ठिकाणी हे आहे. आणि आपण नगर विकास खातं त्या ठिकाणी हाताळलंय सभापती महोदय. तिथला सीओ हातात असला आणि तिथली यंत्रणा हातात असली की काय करता येतं आपल्याला नीट माहित आहे. त्याच्यामुळे माझी म्हणणं आहे की एक गांभीर्याने प्रकरण घ्या, केवळ चौकशी लावली, आता इथे विषय संपला एवढा होता कामा नये. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना तक्रार दिले, उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिले, ती प्रोसेस त्या ठिकाणी चालू आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे, गांभीर्यानं या प्रकरणी सदर प्रकरणी चौकशी होऊन गुन्हे दाखल झाले पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांना मी सांगितलं की आपण विभागीय आयुक्तांच्या स्तरावर चौकशी करणार आहोत आणि विभागीय आयुक्त हे सचिव दर्जाचेच असतात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की नव्यानं अजून काही चौकशी करण्याची आवश्यकता आहे असं वाटत नाही. आणि त्याच्यामध्ये जर कोण सापडले तर त्यांच्यावर FIR देखील दाखल करू, पण चौकशी झाल्यानंतर हे करणं योग्य ठरेल. सन्माननीय दुराणीजी, मध्ये चुकीच्या रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मी सन्माननीय सदस्य दरेकर साहेबांनी जे या ठिकाणी केलं की सोसायटीच्या जागेवर बाबा टावर उभे. माननीय सभापती मध्ये ते गृहनिर्माण संस्थेची जागा आणि बाबा टावरचे 90% प्रायव्हेट जागा आहे, ते दोन्ही लगत आहे. लगत कलब नाही, कलब कसा होईल जागेचा? मालकी कसं बदल झाली? हे संस्थेची जागा त्याला लगत, ते सर्वे नंबर मध्ये ते जागा, आणि चौकशी मध्ये तर येईल ना, त्याच्यात काय दुमत नाही. पण चुकीच्या रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मला आपल्याला विनंती आहे की हे बाबा टावरची जागा आणि हे पाचवी घर निर्माण संस्थेची जागा एकच सर्वे नंबर मधली, एकच मालकाची, एकच ठिकाणी एकाला एक लगत आहे. म्हणून ह्या ठिकाणी असं प्रकारचं किंवा गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर कुणी अतिक्रमण करून किंवा बांधला असा प्रकार नाही. आणि जे संस्थेचे जे 36 सदस्य हे 36 सदस्य संस्थेने AR परमिशनने त्या ठिकाणी संस्थेचे सदस्य वाढविलेले आहे. जे नियमावली आहे, जे संस्थेची नियमावली आहे, त्या नियमावलीला अधीन राहून सगळं कारभार त्या ठिकाणी संस्थेने केलेला आहे. आणि त्या ठिकाणी सर्व सभासदांना प्लॉट मिळून त्या ठिकाणी त्यांनी बांधकाम केलेले आहे. आणि हे सगळे बांधकाम झाल्यानंतर त्यांनी ते आपले व्यवहार त्या ठिकाणी सुरू केले, अधिकृतरित्या बांधकाम चालू होईल. कोणत्याही सदस्याची किंवा कोणत्याही व्यक्तीची
मग राजकीय दोषापोटी तक्रार करणं हे वेगळं आहे, पण मला एवढं सांगणं की कोणाची सदस्याची याच्यामध्ये तक्रार नाही. मी स्पष्ट असं सांगितलं की याचा पण उल्लेख त्याच्यामध्ये होईल ना चौकशीमध्ये, जे योग्य आहे जे अयोग्य आहे त्याचा सगळ्या चौकशीमध्ये उल्लेख होईल, जे अयोग्य आहे त्याच्यावर कारवाई होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून चौकशी करतो म्हटल्यानंतर हा विषय संपलेला आहे आणि याची चौकशी देखील वर्षभर चालणार नाही. पुढच्या अधिवेशनामध्ये याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल देखील सभागृहामध्ये सादर केला जाईल. या ठिकाणी आदरणीय सदस्यांनी सांगितलं, आपल्या माझ्या हातात उत्तर आहे, आपलं नगर विकास विभागाचं उत्तर आहे. त्याच्यामधला शेवटचा पॅरेग्राफ बघा. मंजूर केलेल्या प्रस्तावित रेखांकनानुसार सदर जागा विकसित न करता संस्थेने 7 जानेवारी 96 रोजी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत ठराव घेऊन संस्थेच्या सभासदात वाढ झालेली असल्याने, हे बघा बदला बदल जागेंची, संस्थेच्या मालकीच्या 88 आर जमिनीपैकी उत्तरेकडील 9 आर जमीन अदला बदल करून संस्थेच्या जमिनीच्या दक्षिणेस लागून असलेली 22 आर जमीन अदला बदल करून घेण्याचे संस्था व संबंधित मालमत्ता धारक यांनी निश्चित केले. जमिनीची अदला बदल झाल्यानंतर 12 वाढीव सभासदांसह 36 सभासद वगैरे पुढचं आहे. त्याच्यामुळे अदला बदल जागेची झालेली सभापती मध्ये तुमच्या मंत्री मध्ये उत्तरातच आहे. आणि परवानगी उपनिबंधकांनी दिले, परवानगी त्या ठिकाणच्या प्रशासकीय सीओनी दिले, तेच चोर आहेत सभापती मध्ये. त्याच्यामुळे त्यांनीच साठवलट केलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आपण चौकशी लावलेली आहात. फक्त माझी एवढीच विनंती राहील, पुढच्या अधिवेशन नाही, 1 महिन्याच्या आत टाइम बाउंड या ठिकाणी, कारण हे चाललंय कधीपासून बघा 2014 पासून आणि ते आजपर्यंत आहे. त्याच्यामुळे जरा गॅप मिळाला की सेट होतं सगळं प्रकरण. त्याच्यामुळे 1 महिन्यात टाइम बाहून चौकशी करावी अशी विनंती आपल्याला. सभापती महोदय 2 महिन्यात चौकशी केली जाईल. किती निगोशिएट करताय ते 1 महिना म्हणाले की 2 महिने, पण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली व्यवस्थित होईल चौकशी, कारण की आता जे विद्यमान आहेत अधिकारी त्यांनी बऱ्याच चौकशा व्यवस्थित केलेल्या आहेत मराठवाड्यामधल्या.